नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मायक्रेम राऊंड शेप मिरर। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। इथे मी 5 इंचाची रिंग घेतलेली आहे। 2 मीटरचा व्हाईट कॉर्ड मी घेतलेला आहे। इथं हा कॉर्ड रिंगेला अटॅच करून घ्यायचा आहे। ग्रीन मटका मणी घालायचा आहे। हा कॉर्ड वरच्या बाजूने एकदा आणि खालच्या बाजूने एकदा अशा प्रकारे इथे एक नॉट घालून घ्यायची आहे। ग्रीन मटका मणी घालायचा आहे। हा कॉर्ड वरच्या बाजूने एकदा आणि खालच्या बाजूने एकदा अशा प्रकारे इथे एक नॉट घालून घ्यायची आहे। अशीच डिझाइन पूर्ण रिंगेवरती करून घ्यायची आहे। इथं आपली डिझाइन कंप्लीट झालेली आहे। इथं मी 1 इंचाची रिंग घेतलेली आहे। या दोन्ही बाजूच्या कॉर्डने रिंगेवरती पाइपिंग करून घ्यायची आहे। इथं मी 5 इंचाचा राऊंड शेप मिरर घेतलेला आहे। हा मिरर या रिंगेवरती फिक्स करून घ्यायचा आहे। इथं मी 1 मीटरचा एक कॉर्ड घेतलेला आहे। हा कॉर्ड ग्रीन मटका मणी मधून घ्यायचा आहे। इथे एक नॉट घालायची आहे।
अशा प्रकारे इथं मिरर सेट करून घ्यायचा आहे। एक्स्ट्रा कॉर्ड आहे ते कट करून लॅडरच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचे आहेत।